जय महाराष्ट्र। नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नाशिक पुणे सेमी हाय स्पीड रेल्वे अंतर्गत चालू असलेल्या नाशिक जिल्ह्यातील भूसंपादनाला आलेल्या अडचणीमुळे रेल्वे मार्ग बदलावा लागतो की काय यावर आज आपण विस्तारात माहिती पाहणार आहोत। चला तर मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया। नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठी भूसंपादन सुरू झाले असताना नाशिक जिल्ह्यात 17 पैकी 11 गावांमध्ये डिमार्केशन बदलावे लागणार असल्याचे महारेलने जिल्हा प्रशासनाला कळविले आहे। त्यामुळे संपादित करावयाच्या जमिनींचे गट बदलणार असून जिल्हा प्रशासनापुढील ताण वाढला आहे। या प्रकल्पासाठी लवकरात लवकर जमिनी संपादित करण्याचे आवाहन असताना नव्या ताणामुळे प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे। नाशिक पुणे हा सेमी हाय स्पीड रेल्वे प्रकल्प अनेक वर्ष प्रलंबित असून त्याला गती देण्यास सुरुवात झाली आहे। उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मार्गी लावण्यासाठी लवकरात लवकर जमिनी संपादित करण्याचा आदेश जिल्हा प्रशासनाला दिला आहे। याबाबत वारंवार बैठका घेऊन या प्रकल्पाचा आढावाही उपमुख्यमंत्र्यांकडून घेतला जात आहे। सिन्नर तालुक्यातील अनेक गावांमधील जमिनींची जिरायती, हंगामी बागायती आणि बागायती अशा वर्गीकरणानुसार दरही जाहीर करण्यात आले आहेत। अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन पहा। काही गावांमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनींची खरेदी प्रक्रिया ही जिल्हा प्रशासनाने पूर्ण केली आहे। असे असताना सिन्नर तालुक्यातील 17 पैकी 11 गावात महारेलने डिमार्केशनबाबत बदल सुचविल्याची माहिती जिल्हा प्रशासनातील सूत्रांनी दिली आहे। यामुळे अधिग्रहित करावयाचे गट तसेच शेतजमिनींचे मालकही बदलण्याची शक्यता असल्याने जिल्हा प्रशासनापुढील पेच वाढला आहे। सिन्नर तालुक्यातील आणि नाशिक तालुक्यातील 23 गावांमधून हा रेल्वे मार्ग जात आहे। त्यामुळे सिन्नर तालुक्यातील वडगाव पिंपळा, चिंचोली, मोह, वडजिरे, देशवंडी, पाटपिंपरी, बारगाव पिंपरी, कसबे सिन्नर, कुंदेवाडी, मुसळगाव, गोंदे, दातली, शिवाजीनगर, दोडी, नांदूर शिंगोटे, चास आणि नळवाडी या गावांचा समावेश आहे। याशिवाय नाशिक तालुक्यातील देवळाने आली विधगाव, बेलदगव्हाण व संसर या गावांमधील जमिनी देखील संपादित करण्यात येणार आहेत। नाशिक पुणे रेल्वे मार्गासाठी महारेलकडून वारंवार सीमांकन म्हणजेच डिमार्केशन बदलण्यात येत असल्याने जिल्हा प्रशासनालाही पुढील कार्यवाही करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे। त्यामुळे वारंवार सीमांकन न बदलता आधी ती निश्चित करा, त्यानंतरच जमिनींचे मूल्यांकन व भूसंपादनाची प्रक्रिया पार पाडली जाईल, असे पत्र महारेलच्या व्यवस्थापकीय संचालकांना दिल्याची माहिती जिल्हाधिकारी गंगाधर रेड्डी यांनी दिली आहे। नाशिक ते पुणे शहरादरम्यान थेट रेल्वेने प्रवास करता यावा याकरिता नाशिक पुणे रेल्वे मार्गाला मंजुरी देण्यात आलेली आहे। या रेल्वे मार्गासाठी जमीन संपादित करण्याची कार्यवाही देखील नाशिकसह अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यात सुरू झाली आहे। नाशिक जिल्ह्यात नाशिकसह सिन्नर तालुक्यातील एकूण 21 ते 23 गावांमधील ही जमीन संपादित करण्यात येणार आहेत। जमिनींचे मूल्यांकन आणि दर निश्चित करण्यामध्ये नाशिक जिल्हा हा सर्वात प्रथम नंबरवर असल्याची माहिती जिल्हाधिकारी गंगाधर रेड्डी यांनी दिली आहे। आतापर्यंत सिन्नर तालुक्यातील सर्व 17 गावांमधील जमिनींचे मूल्यांकन जाहीर करण्यात आले आहे, परंतु महारेलने पुन्हा 9 गावांमधील सीमांकन बदलण्याचा निर्णय घेतल्याने जिल्हा प्रशासनापुढील ताण वाढला आहे। याबाबत जिल्हाधिकारी म्हणाले की जिल्ह्यात भूसंपादनाला सुरुवात झाली असली तरीही महारेल वारंवार सीमांकन बदलत असल्याने भूसंपादनासह पुढील कार्यवाहीत अडचणी येत आहेत। त्या मार्गातच सीमांकन बदललेले असून त्यात फारसे बदल नाहीत, परंतु अधिग्रहित करावयाच्या काही गट कमी अधिक होणार असून त्यामुळे आम्हाला पुन्हा संयुक्त मोजणीची प्रक्रिया राबवून जमिनींचे मूल्यांकन म्हणजेच व्हॅल्युएशन ठरवावे लागणार आहे। आम्हाला जबाबदारी काटेकोरपणे बजावता यावी याकरिता महारेलने सीमांकनास अंतिम निश्चिती द्यावी, त्यामध्ये वारंवार बदल करणे थांबावे, असे पत्र जिल्हाधिकारी गंगाधर रेड्डी यांनी महारेलच्या व्यवस्थापकीय संचालकांना दिले आहेत। नाशिकमधील विहिदगाव, बेलदगव्हाण, देवळाली आणि नाणेगाव या 4 गावांमधील जमीन अधिग्रहित करण्यात येणार आहेत, परंतु काही गावांमध्ये देवस्थान जमिनींचा वाद असल्याने तेथील जमिनींचे दर अद्याप जिल्हा प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेले नाहीत, परंतु आम्ही लवकरच हे दर जाहीर करण्याची कार्यवाही सुरू करणार आहोत, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे। पैसे कुणाच्या खात्यावर जमा करायचे याबाबत निर्णय सरकार घेईल, परंतु जमिनींचे मूल्यांकन होणे आवश्यक असून हे काम आम्ही सुरू करणार आहोत, असे जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केले आहे। तर मित्रांनो, पुणे नाशिक सेमी हाय स्पीड रेल्वेला आलेल्या देवस्थानाच्या वादामुळे हा रेल्वे मार्गाला काही अडचणी निर्माण होऊ शकतात का, याबाबत तुमचे काय प्रश्न आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे ते देखील सांगू शकता। पुणे नाशिक सेमी हाय स्पीड रेल्वेसाठी नाशिक जिल्ह्यात बऱ्याच गावांमध्ये दर निश्चिती झालेली आहे। कोणत्या गावांमध्ये जमिनीला किती दर मिळाला आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर डाव्या बाजूची प्लेलिस्ट चेक करा। पुणे नाशिक सेमी हाय स्पीड रेल्वे हा मार्ग कसा असणार आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर उजव्या बाजूचा व्हिडिओ नक्की पहा। व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा। मराठी चॅनलला सहकार्य करण्यासाठी सबस्क्राईब करा। धन्यवाद।